शिवाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदा शिवाय नमः. ओम नमो श्री शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरो ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्धानंद वनविलासा माया चक्र चालका विनाशा अनंत वेशा जगत्पते जय जय विश्वरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोचक गदना मनोजदहना मनमोहन जो भक्तवल्लभ तू ही मन गजामात भाललोचन नालग्रीव उमानाथ मस्तकी स्वधर्णु विराजित जाती सुमनहारवत जी पक्षी रथप्रिय विशाळमाळ कर्पूर गौरवर काकोल भक्षक निज भक्त रक्षण विश्वसाक्षी भस्मलेपण भयमोचन भवहारक जो सर्गस्थितन कारण त्रिशूल पाणी शार्दूल चर्म वसन स्कंददात सुसाय वदन माया विपिन दहन जो सच्चितानंद निर्मळ शिवशांत ज्ञान धन अचळ जो भानुकोटी तेज ढळ सर्व काळ व्यापक जो सखल किमल दहन क्लमश मोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजतात मनरंजन जनन मरणनाशक जो कमलोद्भव कमलाकर दशशत मुख दशशतकर शतनेत्र सुरभुसुरम अहोरात्र ध्याती जया भव भवांतक भवानीवर स्मशान वासे गिरा अगोचर जो स्वधर्णु तीर विहार विश्वेश्वर काशीराज जो व्योहरण व्याल भूषण जो गजदमन ओंकार महाबलेश्वर आनंद घन मद गर्भ भजन अजरजित जो अमित गर्भ निगमाग मनुत जो दिगंबर अवय रहित उज्जयिनी महाकाल कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी दुरित कानन श्वेश्वानर जो निज जन चित्त चकोर चंद्र वेणूनुपवर महत्पापर हर घृणेश्वर सनातन जो उमा हृदय पंजर जरकिरी जो निज जन हृदयांब्यज भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहारी जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्ष भूषण रुद्रावतार भीम भयानक भीमा शंकर तपापार नाही जाचा नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नाग चर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागा जनक जो त्रारिक्षुत जनक वरदायक बाणवल्लभ पंच बाणांतक भवरोग वैद्र त्रिपुरहारक वैजन्यात अद्भुत जो त्रिनय त्रिगुणातीत त्रित्रापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोक्षाण लक्षात करुणाकर बलाहक जो काम सिंधूर विदारक कंठीरव जगदानंद कंद कृपावर्ण हिमनगवासी हैमवती धव हिमके द्वार अभिनव जो पंचमुकुट माया मलहरण निशिदिन गाती अम्माय गुण नाही जया आदि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्री शैलवासी जो शुक्रारी जळकांतक प्रियकर भुजा संताप हरण जोडणी कर तेथे तिष्ठित अहोरात्र रामेश्वर जगत गुरु ऐसी या शिवा सर्वोत्तमा अजा अजिता ब्रह्मनंद धामा तुझा वर्णावया महिमा निगमागम अर्धक्य ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुरुणान वर्ण अघात थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्वता कर्णकाद्री सहित मेदनीचे वदन करावया ताजवा आनु कोठून व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू मेदनी वसनाचे जळ आणि सिखता कोणत्या पापे मोजू आता प्रकाशवया आदित्या दीप सरता केवी होय धरत्रीचे करुणी पंच कुधर कज्वल जलतीम विपात्र सुरदुमू लेखणी विचित्र करुणी लिहित कंज कन्या तेही तेथे राहिले तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्णदशी वाहते दीनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णी तसे अल्पमती सत्यवती हृदय रत्न मराळ भेदित गेला तव गुण निराळ अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला तेथे मी मंदमती किंकर केवी कर्मू शके महिमावर परी आत्मसार्थक करावया साचार तव गुरुनानुनी मिन झालो ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायनीवर म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर
आरंभी रसभरिणमी जैसा धरुणी शिशूचा हात अक्षरी लिहवी पंडित तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलवीनमी श्रोत्री भावे सावध चित्त स्कंद पुराणी बोलिला श्री शुकतात अघात शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंडजे नैमिष्यारण्ये शौनकादिकी सुमती सूता प्रति प्रश्न करीती तू चिदाकाशीचा रोहिणी पती करी तृप्ती श्रवण चकोरा तुवा बहुत पुराणे सुरस श्री विष्णू लीला वर्णिल्या विशेष अघात महिमा आसपास दशावतार वर्णिले भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त परी शिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशान करून यावरी वेदव्यास शिष्य सुत म्हणे ऐका आता देऊनी चित्त शिवचरित्र परमाद्भूत श्रवणे पातक पर्वत जळती आयुराग्य ऐश्वर्य अपार संतत्ती संपत्ती ज्ञान विचार श्रवण मात्र देणारे श्री शंकर निजाजंके सखळ तीर्थव्रतांचे फळ महामख्याचे श्रेय केवळ देणार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासती सखळ अज्ञा माझी जप यज्ञ थोर म्हणाल जपावा कोणता मंत्र तरी मंत्र राज शिवक्षर अक्षर बीज सहित जपावा दुजा मंत्र शिव पंचाक्षर दोन्हींचे फळ एकची साचार उतरी संसार वर्ण पार ब्रह्मादी सुर ऋषी याची जपती दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद पातक इतुक्याही सही संसारक शिवतारक मंत्र जो सृष्टी पृष्टी धृती कारण मुनी निर्जन राशी याची कल्याण करता मंत्र राज संपूर्ण अघात महिमान वर्णवे नवग्रहात वास रमणी थोर सैसा मंत्रात शिव पंचाक्षर कमलोद्भव कमलावर अहो रात्री याची जपती शास्त्रा माझी वेदांत तीर्था माझी प्रयाग अद्भुत महाश्मशान क्षेत्रात मंत्रराज तैसा शास्त्र हा मंत्रात्म प्राप्तीची खाणी कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी अविधा दाहक ब्रह्माग्नी संकादिक ज्ञानी हाची जपती श्री शूद्र हाची जप मुख्य चहुवर्णी गृहस्थ ब्रह्मचारी अधिकरुणी दिवस रजननी जपावा जागृती स्वप्नी येता जाता उभे असता निद्रा करिता कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा शिवमंत्र ध्वनी पंचानन करण्या करणिता दोषावारण उभेची सांडती प्राण न लालगता क्षण भस्म होते न्यास मातृका विध्यासन न लगे जपावा प्रीती करुण शिव शिव उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे हुबा अखंड जपती जे हा मंत्र त्यासी निजावे रक्षित त्रिनेत्र आपुल्या अंगाची सावली करी पंचवक्र अहोरात्री रक्षितया मंत्र जप कालांगुणी शिव म्हणे मी तुम सारुणी परी तो मंत्र गुरुमुखे करुणी घेईचे आधी विहीने गुरु करावा मुख्य वर्ण भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान अंगी अमानित्य अद्भित्व अहंसिक अतिविरक्त तोची गुरु करावा वर्णाना ब्रह्मज्ञो गुरु हा वेदवचन निर्धारू हा त्यापासून मंत्रचारू करुणी घ्यावा प्रीतीने जरी आपण अशी ठाऊका मंत्र तरी गुरु मुखे घ्यावा निर्धार उगाची जपे तो विचार तरी निष्फळ जाणिजे काम क्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरु विरहित त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख्य न पहावे वेदशास्त्रे शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान तरी संतासी चर्चा पूर्ण तरी गुणवीन तरेना एक म्हणती स्वप्नी अंभाते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकांते परी तो गुरुवीन तरेना प्रत्यक्ष येऊनिया देव सांगितला जरी गुह्य भाव तरी तो न तरेची स्वमेव गुरुसी शरण रिखता मौजी बंधने विण गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र वरावीन वरहाडी समग्र काय व्यर्थ मिळवणी तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास म्हणून संप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे जरी गुरु केला भलता एक परिपूर्ण साप्रदया नसे ठाऊक जैसे गर्भाधास सम्यक वर्ण व्यक्त स्वरूपन कळेची असो त्या मंत्राचे पुरक्षरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आधीरुणी शिव विष्णू क्षेत्र सुगमा पवित्र स्थळी जपावे सप्रेम तरी येची विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका श्रवणी पठणी निजध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय श्रवण मनन निजध्यास धरिता साक्षात्कार होय सरस ब्रह्मज्ञ मार्गज्ञ तामस श्रवणे पावन सर्व होती तरी मथुरा नाम नगर यादव वंशी परम पवित्र दारुषाहर नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी सर्व राजे देती कारभार कर जोडून नमिती वारंवार त्याच्या मुकुटरत्न किरणे साचार प्रपदे ज्याची उजळली
मुकुट घर्षणे करुणी किरणे पडती दिसती चरणी जेने सत्तावसन पसरुणी पाला निली उभीनी हे उभारिल्या यशोध्वज जेवी शरत काळीचा द्विजराज सखल प्रजाणी द्विज चिंतिती कल्याण जयाचे जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश ते भी ऐश्वर्य चढे विशेष जो दुर्बुद्धी द्विदासी सवी तुळजे रमानाथ दानशास्त्रे समस्थ याचकांचे दारिद्र्य निमिटिले भुभुंजावरी ज्या मध्यस्य समरांगणी न जेवी प्रळयाग्य ठाणन चळेर निहुन कुठार गाये भुरुहु जैसा चतुर्दर्श विद्या 64 कळा आकळी जीवी करतळीचा आवळा जेन हे दान मेघे निविटिला दारिद्र्य धुरोळा याचकाचा बोलणे अतिमधुर मेघ गरजे जेवी गंभीर प्रजनाचे चित्त मयूर नृत्य करीती स्वानंदे ज्याचा सेना सिंधू देखोणी अद्भुत जलसिंधू होय भयभीत निच्छळ अंबरीचा रुद्र सत्य वचन तेवी न चळेची त्यासी कांता रूपवती सती काशी राजकुमारी नाम कलावती जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववदने करुणिया ते लावण्य सागरीच्या लहरी खंजनाक्षी बिंबाधरी मृदुमाक्षिणी फिकस्वरी असंगमणा हरिमथ्या शशी वदना भुजंगवेणी अलंकारा कलावती नाम पूर्ण जे सौंदर्य वैरागरीचे रत्न जे निधान चातुर्य भूमीचे अंगीचा सुवासन माये सदनात जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ नेत्र मिलिंद रुंजी घालित धरी पाहता न पुरेची नूतन आणली परुण मनसी जे आकर्षिले रायाचे मन बोलवू पाठविले प्रतिकरुणा परीतेने याची पार्था स्वरूप शृंगार चाळे पसरुण आकर्षिला अनुपमान समीन या लागी दारशाह राजा उठवण आपण केला तिजपाशी मने शृंगार वल्ले शुभांगी मम तनु वृक्षासी आलंगी उत्तम पुत्र फल प्रसवसी जगी अत्यानंदे सर्वा देखता तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्य वदना वेल्हाळी म्हणे म्यावपसिला क्षशी मौळी सर्व काळ व्रतस्थ असे जे श्रीर रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नात अभुक्त अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगावी स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत अष्टभोगे करुणयुक्त चिंताग्रस्त नसावी पर्वकाळ व्रतदिनी निरसून उत्तम काळी षडसाम्य भक्षून मगलना भोगावी प्रीती करून राजलक्षण सत्य हे राव काम मध्ये मत्य प्रचंड रती भरे पसरोनी दोदरदंड आलिंगण देता बळी प्रचंड शरीर त्याचे पोळले लोहार गला तप्त अत्यंत तैसी कलावतीची तनु पोळत नुपू वेगळा होऊनी पुसत कैसा वृत्तांत सांग हा शृंगार सदन विलासिनी मम हृदयानंद वर्धिनी सखळ संशय टाकुनी मुळी हुनी गोष्टी सांग मने हे राजचक्र मुकुटावतंस क्रोधे भरो नेंदी मानस माझा गुरु स्वामी दुर्वास अनुसूयात्मज महाराज त्या गुरुने परम पवित्र मझ दिधला शिव पंचाक्षरी मंत्र जो जपता होरात्र परम पावन पुनितमी ममांग शिखळ अत्यंत तव कलेवर पाप संयुक्त अगम्य आगमन केले विचार रहित अभक्षती तुके भक्षिले मज श्री गुरुदये करुण राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान तू जपत पशिवार्चन घडले नाही सर्वदा घडले नाही गुरुसेवन पुढे राज्यांती नरक दारुण ऐकता रावणुतापे करुण सदादित चाहला म्हणे कलावती गुण गंभीरे तो शिवमंत्र मजदे आधरे ज्याचे निसर्वे सर्वत्रे महत्पापे भस्म होती ती हे भूवे भूजेंद्र मज सांगावया नाही अधिकार मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धारे तू माझा तरी यादव कुळू गुरु वरिष्ठ गर्गमुनी महाराज श्रेष्ठ जो ज्ञानी या माझे दिव्य मुकुट विद्या वरिष्ठ तयाची जैसे वसिष्ठ वामदेव ज्ञानी तैसाच महाराज गर्गमुनी त्यासी नुपश्रेष्ठा शरण जाऊनी शिवदीक्षा घेजे मग कलावती सहित भूपाळ गर्गाक्षमी पातला तत्काळ साष्टांग नमुनी करकमळ जोडुनी हुबा ठाकला अष्टभावे दाटुनी हृदयी म्हणे शिवदीक्षा मज देई म्हणोनी पुढती लागी पायी मिती नाही भावार्था यावरी तो गर्गमुनी वृतांत भगनी तिरा येऊनी पुण्य वृक्षातळी बैसवणी स्नान करवी यमुनेचे उभयंतांनी करुणी स्नान यथा सांग केले शिवपूजन यावरी दिव्य रत्ने आणून अभिषेक केला गुरुसी दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरु पूजला नुपे आधरे गुरु दक्षिणेसी भंडारे दारशाहर याय संपरी मिली तनु मन धनेसी उदार गर्ग चरणी लागे नृपवर सोनी गुरुसी वंचित जे पामर ते दारुण निरय भोगती श्री गुरुचे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा कैसे ज्ञान त्यामती मंदा गुरु ब्रह्मानंदन भजे जो एक म्हणती तनु मनुधन नाशिवंत गुरुसी काय अर्पुण परम चांडाळ त्याचे क्षुण ज्ञान पदावदन न पहावे धीक विद्या धीक ज्ञान धीक वैराग्य धीक साधन चतुर्वेद शास्त्रे आला पढून धीक पठन तयाचे दैसाखर पृष्टीवर चंदन षडसी दवीत व्यर्थ फिरुण जेवी मापे तंदूल मोजून इकडून तिकडे टाकीती घाणा इक्षर सुगाळी इतर सेविती रसन भाळी की पात्रता शंखरा साठविली परी गोडी न कळे तया असो ते अभाविक खळ तैसा नव्हे तो दार्शा हरणुकाळ ओळख चारे निर्मळ पूजन केले गुरूंचे
उभा ठाकला कर जोडणी मग तो गर्गे हृदयी धरुणी मस्तकी हस्तक ठेवुनी शिवपंचाक्षर मंत्र सांगे हृदयाकाश भुवणी उगवला निज बोध तरणी अज्ञानतम ते चक्षणी निरसुनी नवल झाले अद्भुत मंत्राचे महिमान रायाची या शरीरामधून कोटवधी काक निघून पळते झाले ते धवा किती एकाचे पक्ष जळाले त्याची बाहेर आले अवघेची भस्म होऊन गेले संख्या नाही तयाते जैसा किंचित पडता कृषाण दग्ध होय कटव कवन तैसे काक गेले जळून देखून रावण वलकरी गुरुसी नमुनी तुझे नूप काक कैसे निघाले अमुप माझे झाले दिव्य रूप निर्जना राहुनी आगळे गुरु म्हणे एक साक्षेप अनंत जन्मीची महापापे बाहेर निघाली काकरूपे शिवमंत्र प्रतापे भस्म झाले निष्पाप झाला नुपवर गुरु स्तवन करी वारंवार धन्य पंचाक्षरी मंत्र तू धन्य गुरु पंचाक्षरी पंचभूतांची झाडणी करुण साबद केले मजगा लागून चारी देह निर्मुन केले पावन गुरुराया 25 तत्वांचा मेळ त्यात सापडलो बहुत काळ क्रोध महिषासुर सबळ कामवेताळ दुससे आशा मनशा तृष्णा कल्पना भ्रांती भुली इच्छा वासना या जखनी या क्षणी ज्ञाना विटंबित मज होत्या ऐसा हा अवघा माया मेळ तुवा निरवसिला तत्काळ धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ गुरुदयाळ धन्य तू सहस्र जन्मांपर्यंत मज ज्ञान झाले समस्त पापे जळाली असंख्यात काकरूपे देखिले म्या सुवर्णस्ते अभक्ष भक्षक सुरापान गुरुतल्पक परदारग मण गुरु निंदक ऐसी नाना महत् पापे गो हत्या ब्रह्म हत्या धर्म लोकक श्री हत्या गुरु हत्या ब्रह्म छळक परनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य श्रीमगन मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही प्रसाद भेद लिंग भेद पाही पंक्ती भेद हरिहर भेद ज्ञान चोर पुस्तक चोर पक्षी घातक पाखांडमती नित्यवाधक भेदबुद्धी भ्रष्ट मार्ग स्थापक श्री लंपट दुराचारी कृतघ्न परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उच्छेदक बकध्यानी गुरुछळक मातृहातक पितृहत्या दुर्बल घातक कर्मवाघज्ञ दीन हत्यारी पाहती पैशुन तृण हदाहक पीडिती सजन गोत्रवध भागिनी वध कन्या विक्रय गो विक्रय वृद्ध विक्रय रस विक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाही भ्रूण हत्या महापापे ही महापापे सांगितली शुद्र पापे नाही गणली इतुकी काकरूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्ष काही गाठी पुण्य होते परम मनोनी नरदेह पावलो उत्तम गुरु प्रतापे तरलो निस्सीम काय महिमा बोलू आता गुरु स्तवन करुणी अपार ग्रामासी आला दार्शय हनुपवर सर्व कलावंती परम चतुर केला उद्धार रायाचा जपता शिवमंत्र निर्मळ राज्य वर्धमान झाले सखळ अवर्षण दोष दुष्काळ देशातूनही पळाले वैधव्य आणि रोग मृत्यू नाहीच कोठे देशांत अलिंगिता कलावती सनपनाथ शुशियाईसी शीतळ वाटे शिव भजनी लाविले सखळ जन घरोघरी होते शिव कीर्तन रुद्राभिषेक शिवपूजन ब्रह्मभोजन यथाविधी दाशा हरायाचे आख्यान जे लिहिती ऐकती करती पठण प्रीती करुण ग्रंथ रक्षण अनुमोदन देती जे सुफळ त्यांचा संसार त्या श्री निर्जांगे रक्षी श्री शंकर धन्य धन्य तेची नर शिवमहिमा वर्णिती जे पुढे कथा सुरुस सार अमृता हुणी रसिक फार एकोत पंडित चतुर गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे पूर्ण ब्रह्मानंद शुळपाणी श्रीधर मुख निमित्त करुणी तोची बोलवीत विचारोणी पहावे मनी निर्धारे श्रीधर वरद पांडुरंग तेजे श्रीधरिले शिवलिंग पूर्ण ब्रह्मानंद अभंग नभे विरंग कालत्रयी शिवलीला स्कंद पुराण प्रथमोऽध्याय श्री सदाशिव अर्पणमस्तु श्री सदाशिव अर्पणमस्तु श्री सदाशिव अर्पणमस्तु